नमस्कार, चैत्राली रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज बनवणार आहोत कॉफी। कोविडच्या काळामध्ये उपयुक्त आयुर्वेदिक ही कॉफी बनवणार आहोत। चला साहित्य पाहू। आता हे साहित्य घेतले, साखर, आले, कॉफी, थोडीशी तुळशीची पानं आणि दूध। आता आपण गॅस पेटवला आहे, तर त्याच्यामध्ये आता दूध ओतायचे। 1 कप दूध आहे, 1.5 चमचा साखर। तुम्हाला लागत असेल तर तुम्ही अजून टाकू शकता। आता आपण 2 तुळशीची पानं टाकणार आहोत। ते सध्या आता आयुर्वेदिक आहे आणि शिवाय कोरोनाच्या काळामध्ये चांगले घेतलेले उपयुक्त। थोडेसे आले टाकायचे। आलं का टाकले, सध्या घशाला पण चांगले उपयुक्त आहे ते कोरोनाच्या काळामध्ये। आता तुम्ही पाहू शकता दुधाला उकळी फुटली आहे। त्याच्यामध्ये आपण आता थोडी कॉफी टाकायची, 1 चमचा। आता तुम्ही पाहू शकता कॉफी आपली तयार झाली आहे। ही नक्की आवर्जून करून बघा, मुलांसाठी